आज मी तुम्हाला रेवंडी गावच्या भद्रकाली देवीचा महिमा सांगणार आहे। रेवंडी गाव हा तसा कलाकारांचा गाव। या गावात मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यासारखे महान कलाकार जन्माला आले। त्यांनी मालवणी भाषा व रेवंडी गावचे नाव 7 समुद्रापलीकडे नेले। मुंबईतील लालबागचा राजा याची प्रसिद्धी संपूर्ण जगात आहे आणि 1935 पासून लालबागच्या राजाची मूर्ती ही कांबळी घराण्याने घडवत आहे। लालबागच्या राजाचे मूर्तिकार रत्नाकर कांबळी हे रेवंडी गावचे। ते जेव्हा लालबागच्या राजाची मूर्ती बनवायला घेतात तेव्हा प्रथम रेवंडी गावची ग्रामदेवता भद्रकाली देवी हिची ते प्रथम पूजा अर्चा करतात आणि नंतरच ते लालबागचा राजा बनवायला घेतात। यावरून आपल्या लक्षात येईल की रेवंडी गावची भद्रकाली माता व लालबागच्या राजाचा किती जवळचं नातं आहे ते सांगायला अभिमान वाटतो की असे हे महान कलाकार भद्रकाली मातेच्या कृपेने आमच्या रेवंडी गावात जन्माला आले। तसं बघायला गेलं तर कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुम्हाला रामेश्वर, पावनादेवी, शांतादुर्गा, कालिका माता, सातेरी यांची अशी अनेक मंदिरे तुम्हाला बघायला मिळतील। पण भद्रकाली मातेचं मंदिर हे फक्त मालवणमध्ये रेवंडी गावातच आहे। तुम्हाला रत्नागिरीत सुद्धा असं भद्रकालीचं मंदिर मिळणार नाही आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्यात फक्त मालवणमध्ये रेवंडी गावात भद्रकालीचं मंदिर आहे। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची जी बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील।
असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन.